हे पहा व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत काळ्या घेवड्याची भाजी। हे ओले काळे घेवडे आहेत, जसे नॉर्मल पांढरे घेवडे मिळतात तसे काळे पण मिळतात। ह्याची भाजी खूप जादा टेस्टी होती, ह्याचा रस्सा। त्यामुळे मी तुम्हाला ह्याची भाजी करून दाखवणार आहे। तर आपण हे पहिले कुकरला लावून उकळून घ्यायचं आहे। ह्याच्यात मी 2 ग्लास पाणी टाकून हे कुकरला लावून शिजवून घेणार आहे। हे असे दिसतात काळे घेवडे, बघू शकता तुम्ही, जांभळट थोडेसे गुलाबी असे कलरचे असतात। तर आपण ह्याला कुकरला लावून ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे, मऊ शिजवून घेणार आहे। हा शिजला की ह्याच्या रस्स्याला खूप छान टेस्ट येते। तर आता आपण हा कुकरला लावून शिजवून घेऊया। हे पहा, इथे मी घेवड्याच्या भाजीसाठी इथे कुकरमध्ये मी घेवडे उकडून घेतलेले आहेत आणि काही घेवडे मी जे आहेत ती थोडीशी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे भाजीला दाटसरपणा येतो, घट्टपणा येतो, त्यासाठी आपण केलेलं आहे हे। तर मी तुम्हाला दाखवते इथे चमच्याने। हे पहा, हे उकडलेले घेवडे आहेत, हेच मी घेतलेले आहेत आणि मिक्सरमध्ये थोडीशी हेच पाणी टाकून ह्याचं पेस्ट केलेली आहे। आणि फोडणीसाठी घेतलेले आहे 1 कांदा, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 मोठा टोमॅटो, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर। तर जर तुम्हाला हे असं करून नसेल टाकायचं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण वापरू शकता भाजीला घट्टपणा येण्यासाठी। पण ह्या भाजीला ह्याचीच जर आपण ही अशी पेस्ट करून टाकली तर खूप छान चव येते रश्श्याला, त्यामुळे नक्की करा तुम्ही। चला तर मग आपण भाजी बनवायला सुरू करूया। हे पहा, आता आपण काळ्या घेवड्याला फोडणी देत आहोत। तर आपण इथे 2 चमचे तेल घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा जिरी मोहरी, 1 चिमूटभर हिंग। आता आपण जिरी मोहरी छानपैकी तडतडू देऊ। जिरी मोहरी तडतडली आहे, लसूण टाकूया। लसूण टाकल्यानंतर आपण कढीपत्ता टाकायचा आहे, लगेच बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत, म्हणजे लसूण आणि कढीपत्ता करपणार नाही। कांदा छान आपल्याला लालसर कलरवरती करून घ्यायचा आहे। लालसर कांदा होतोय तोपर्यंत मी दाखवते तुम्हाला मी मसाल्यांमध्ये काय घेतलेलं आहे। 2 चमचे कांदा मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला किंवा घरगुती मसाला तुम्ही जो वापरत असेल तो, नसेल तर गरम मसाला। कांदा छान लालसर केला की भाजीला जास्त छान टेस्ट येतो, त्यामुळं छान असं लाल करा कांदा। हे पहा, कांदा छान लालसर झालेला आहे आपला। आता आपण ह्याच्यामध्ये 1 टोमॅटो बारीक चिरलेला टाकूया आणि आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहे। आता आपण तो टोमॅटो मऊ होऊन दे, मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया। हे पहा, टोमॅटो छान मऊ शिजलेले आहेत। आता आपण हा मसाला टाकूया जो मी तुम्हाला दाखवला होता। तेलावरती मसाले छानपैकी परतून घ्यायचे आहेत आपल्याला। आता आपण ह्याच्यामध्ये मसाले परतल्यानंतर घेवडा पाण्यासकट टाकणार आहे। ह्याचं हे पाणी खूप छान टेस्ट असते, त्यामुळे अजिबात ओतून वगैरे काढू नका। आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे पहा, आता जी पेस्ट आपण मिक्सरला केली होती घेवड्यांची ती आहे। तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही पाणी टाका। रस्सा घट्ट पातळ बघून मग पाणी टाका। इथे मी टोटल 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे। मी घेवडा वगैरे उकडताना वगैरे मीठ टाकलेलं नाही अजिबात, तर मी मीठ आत्ता टाकणार आहे चवीनुसार।
आता आपण थोडीशी ह्याच्यात कोथिंबीर टाकूया, थोडी नंतर टाकूया, उकळी आल्यानंतरही, पण थोडी स्वादासाठी आधी टाकूया. आता हे ढवळून घेऊया छानपैकी. आणि ह्याला छान उकळी आली एक मस्त दणदणीत की आपली भाजी तयार आहे. हे पहा, आता छान दणदणीत उकळी आली आपल्या भाजीला. आणि हे पहा, एवढा दाटसरपणा मी ठेवलेला आहे. तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घट्ट पातळ करू शकता. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि मी तुम्हाला ही भाजी रस्सा भाजी सर्व करून दाखवते. ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत ह्याचा रस्सा खूप खूप टेस्टी अप्रतिम लागतो. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून पहा ही रेसिपी. साधी सिंपल आहे, साधे मसाले आहेत, वाटण घाटण करण्याची गरज नाही आहे. आणि वाटण जरी केलं तरी ही भाजी खूप टेस्टी होते. पण सिंपल वेनी बनवली तरी हिचा रस्सा खूप टेस्टी होतो. ह्याचा काळा रंग असला ना रश्श्याला तरी ह्याची जी टेस्ट आहे ती अप्रतिम असते. त्यामुळे आता मी तुम्हाला ही भाजी सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली भाजी तयार आहे. कशी दिसती आहे, एकदम यमी यमी आणि टेस्टी टेस्टी. ही भाजी तुम्हीही नक्की बनवून पहा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. माझी ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारा.